नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC नोट या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे कोल्हापुरी चप्पल. जी कोल्हापुरी चप्पलला नुकतेच काय भेटला, GI टॅग भेटला, तर त्याबद्दल आपण ही माहिती पाहणार आहोत. तर GI टॅग काय आहे, कोल्हापुरी चप्पल का फेमस आहे कोल्हापूरमध्ये ते, आणि आतापर्यंत भारतात कोणकोणते GI टॅग भेटलेत आणि GI टॅग कोण देतं याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण इथे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ किंवा आपल्या चॅनलला नवीन जर भेट देत असाल तर तुम्हाला सर्वांना विनंती की आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर आम्हाला एक मोटिवेशन भेटतं व्हिडिओ टाकण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता व शेजारी असणाऱ्या घंटी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करत राहा. कारण त्यामुळे काय आम्ही जे व्हिडिओ अपलोड करत जाऊ ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेटत जाईल. पहा मित्रांनो, GI टॅग कोल्हापूर चप्पल. तर त्याचे पहिले वैशिष्ट्य पहा. कोल्हापूर चप्पल हे कोल्हापूर शहराचं काय प्रमुख आकर्षणापैकी एक आहे. पहा, हे काय कोल्हापूर शहराचे एक प्रमुख आकर्षणापैकी एक आहे. मूळतः ही चप्पल काय खेड्यात वापरली जाते जास्त प्रमाणात, आणि त्याचा उगम हा कुठं कोल्हापूरून झाला आहे. तर बघा, ही चप्पल भारतीय व भारताच्या बाहेर ग्राहकांच्या पसंतीत उतरली आहे. कारण घालायला एकदम इझी आहे आणि एअरपेस भेटतं, त्याच्यामुळं हे काही ग्राहकांच्या पसंतीत जास्त प्रमाणात उतरले आणि टिकाऊसुद्धा जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे ही चप्पल बऱ्याचदा खेड्यातली 90% लोक खेड्यातले जास्तीत जास्त वापर करतात. या चप्पलाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचे सुबक आकार व नक्षीकाम आणि त्याचा टिकाऊपणा. तर पुढं बघा, त्याची रचना काय आहे, कशी पहा. रचना या काय असतात, या चपला सपाट असतात. इतर चपलाप्रमाणे त्याच्या टाचा उंचावलेल्या नसतात. म्हणजे त्याचं टाचा मागं बघा, आपली टाच ही जास्त उंचवलेली नसते, ही एकदम प्लेन असतात. आणि पुढे एक बोट जे अंगठा आहे बघा, ते गुंतवण्यासाठी एक पट्टा दिलेला आहे, तेवढंच असतं, बाकी फिटिंगला आहे. म्हणजे याच्या टाचा जास्त उंचवलेल्या नसतात. बघा, या चपलांच्या मध्यभागी एक पट्टी असून एक अंगठा असतो. यांना चामड्याचा पृष्ठभाग असून तळ लाकडासारखा असतो. याचा जे तळ आहे बघा, एकदम लाकडासारखं असतं आणि घसरू नये म्हणून तळाचे रबरांचे आच्छादन असते. आणि याची आणखी एक गोष्ट म्हणजे चपलांचा आवाज या चपलांच्या आवाजापैकी एक बारीक फळामुळेच येत असतो. टाक टाक असा आवाज चालताना या चपलाचा येत असतो बघा. तर रचना काय, याची एक सुबक म्हणजे एकदम नक्षीकाम व्यवस्थित आहे बघा. अंगठ्याला पण आहे, ते चामडे एकदम सपाट असतात आणि याच्या टाचा काय उंच जास्त नसतात. या चपलाची वैशिष्ट्ये. आणि हे चपलाचा उगम हा कोल्हापूरमधून झाला असं म्हणून ओळखलं जातं, म्हणून कोल्हापुरी चप्पल म्हणून प्रसिद्ध आहे. तर बघा, कोल्हापूर चप्पल उगम झाल्यामुळे ते काय भेटलं. आता बघा, GI टॅगबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. बघा, भारतात जॉग्राफिकल इंडिकेशन डॅक्स इंडिया बघा, म्हणजे भारतात कुठं महत्त्वाचं असं GI टॅग भेटलेलं आहे बघा. लेफ्ट हँड साईडला बघा, राजस्थानचं बघा, तिला काय भेटलं आहे, ब्ल्यू पोएट्री ऑफ जयपूर. तो आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये पाहणार आहोत. त्याचं नाव बघा, ब्ल्यू पोएट्री ऑफ जयपूर, राजस्थानला भरपूर प्रमाणात अजूनसुद्धा GI टॅग भेटले. त्यापैकी महत्त्वाचं कोणतं आहे, ब्ल्यू पोएट्री. त्याचं ते बघा खडे वगैरे असतात, तर ते राजस्थानचे आहेत. नंतर मध्य प्रदेशचं बघा, चंदेरी फॅब्रिक्स म्हणून आहे. गुजरातला कच्छ एम्ब्रॉयडरी, म्हणजे बघा त्यांचं नक्षीकाम आहे गुजरातचं. नंतर सोलापुरी चादर आणि कोल्हापुरी चप्पल हे आता फेमस आहे. तर विचारतील तुम्हाला सोलापुरी क्वेश्चन कधी विचारतात बघा, इंटरव्ह्यू वगैरे घ्यायचे असले तर सोलापुरी चप्पल सहज म्हणतात. ते कोल्हापुरी चादर जास्त प्रसिद्ध आहे. तर ते कोल्हापुरी चादर नसून तर काय आहे, कोल्हापुरी चप्पल आणि सोलापुरी चादर आहे. हे जरा मिक्स होऊन नका देऊ. काय आपण काही गडबडीत काय करतो, मोलून जातो आणि तिथंच आपली मोठी प्रमाणात चूक होती. त्याच्यानंतर बघा, जिथं बघ कर्नाटकला मैसुरी सिल्क म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर जे केरळ आहे बघा, अनारमुलगा कन्नाडी म्हणून त्यांनी प्रसिद्ध आहे. आणि तमिळनाडू बघा, कंचपुरम सिल्क म्हणून आहे, ते झालं प्रसिद्ध आहे. तिथं अजून एक आहे सलेम फॅब्रिक म्हणून, बघा डायग्राम समोर दिली आहे तुम्हाला. त्याच्यानंतर आंध्रमध्ये बघा, पोचपल्ली इकट म्हणून प्रसिद्ध आहे. आणि नंतर छत्तीसगडमध्ये बस्टर ढोकरा म्हणून प्रसिद्ध आहे. ओरिसामध्ये बघा, ओरिसा इक्कट ओरिसा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्याच्याकडे पश्चिम बंगालमध्ये बघा, वेस्ट बंगालमध्ये नक्षी
कंथा म्हणून प्रसिद्ध आहे. बिहारमध्ये मधुबनी पेंटिंग बघा ही प्रसिद्ध आहे. तुम्ही आर्ट अँड कल्चरचा ज्यावेळी अभ्यास करता बघा, UPSC जर देत असाल प्रिलिम किंवा मेन्समध्ये हा टॉपिक मोडतो, तर मधुबनी पेंटिंगवर हमखास क्वेश्चन विचारला जातो. तर मधुबनी पेंटिंग ही कुठं प्रसिद्ध आहे? तर बिहारमध्ये. क्वेश्चन जोड्या लावायला सुद्धा बनू शकतो. किंवा मधुबनी पेंटिंग कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे म्हणून विचारतात, तर मधुबनी पेंटिंग ही बिहार राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. हिमाचल प्रदेशमध्ये बघा कुल्लू शाऊत म्हणून प्रसिद्ध आहे. आणि काश्मीरमध्ये कानी शाऊल म्हणून प्रसिद्ध आहे. बघा मित्रांनो, आता आपण त्याचे पूर्ण असं प्रत्येक राज्यात कोणकोणते दिलेत ते सर्व आपण इथे पाहणार आहोत आणि कोण कोण इंडिकेशन देतात ते बघू. बघा मित्रांनो, प्रश्न आहे की व्हॉट इज GI टॅग आणि लिस्ट ऑफ द GI प्रॉडक्ट. बघा GI टॅग म्हणजे काय बघा, तर बघा द वर्ड GI इज अन इंडिकेशन ऑफ द geographical लोकेशन विच इंडिकेट द प्रॉडक्ट असोसिएटेड विथ द सर्टन एरिया ऑफ द रिजन. म्हणजे GI टॅग म्हणजे जॉग्राफिकल इंडिकेशन, जे लोकल एरियामध्ये जे प्रॉडक्ट प्रसिद्ध असतात त्याच्या रिजन वाईज त्याला नावं दिली जातात. ॲक्च्युली इट हॅज द बिकम ऑफ द ट्रेडमार्क, म्हणजे ट्रेडमार्क म्हणून हे प्रसिद्ध आहे. बघा त्याच्यानंतर बघा महत्त्वाचं म्हणजे याची विशेषता म्हणजे ती इट इज यूज फॉर ॲग्रिकल्चर, नॅचरल, मॅन्युफॅक्चरिंग गुड्स. बघा इट यूज फॉर द ॲग्रिकल्चर, नॅचरल, मॅन्युफॅक्चर गुड हॅव्हिंग स्पेशल क्वालिटी अँड इस्टॅब्लिश द रिप्युटेशन. म्हणजे कशासाठी वापर केला जातो? शेतीसाठी आणि नॅचरल काही गुड्स आहेत. बघा गुड्स म्हणजे वस्तू वगैरे, मॅन्युफॅक्चरिंग वस्तू आणि स्पेशल क्वालिटी असेल त्या वस्तूला, तर त्या रिप्युटेशनसाठी हे काय दिलं जातं, या GI टॅगचा वापर केला जातो. देर आर ऑल्सो प्रोडक्ट विच हॅव द 2 geographical इंडिकेशन, वन फॉर द नेम ॲज अनदर फॉर द लोगो. दार्जिलिंग टी इज बिकम द फर्स्ट GI टॅग. बघा क्वेश्चन हमखास बनू शकतो, भारतात पहिल्यांदा GI टॅग कोणत्या प्रोडक्टसाठी देण्यात आला, तर कशाचा दिला? दार्जिलिंगचा चहा म्हणून. आणि 2004-5 सेन्स दे मे हॅव 2017 295 हॅड द BM ॲडेड द लिस्ट. म्हणजे 295 पर्यंत काय झालं आपल्याकडे GI टॅगाची नोंद झाली आहे. पुढं बघा मित्रांनो, याच्याबद्दल महत्त्वाचं म्हणजे भारतात पहिलं कोणतं प्रॉडक्ट त्यासाठी GI टॅग देण्यात आला आहे, तो काय आहे? दार्जिलिंगचा चहाला दिला आहे. आणि हे काय नॅचरल, शेतीशी रिलेटेड आणि मॅन्युफॅक्चरिंग वस्तू असतात बघा, यांच्या क्वालिटीसाठी व रेप्युटेशन असतं त्या एरियाचं, त्यासाठी हे दिलं जातं. हे एक ट्रेडमार्कसारखं आहे. ट्रेडमार्क म्हणजे बघा जे विक्री वस्तू असतात बघा, ट्रेडमार्क, आणि त्यासाठी दिलेलं असतं. पुढं पहा मित्रांनो, बघा इथं काय दिलं आहे, व्हॉट आर द GI प्रॉडक्ट. म्हणजे GI प्रॉडक्ट आहे बरं बघा तांदळाचं हे दिलेलं आहे. तर geographical indication is the sign used on the product that have the regional origin which can be differentiated from its label. म्हणजे प्रॉडक्टसाठी बघा geographical indication is the sign, एक साईन आहे ती यूज करण्यासाठी, जे प्रॉडक्ट रिजनल ओरिजिन म्हणजे ते रिजनल काय झालं, ओरिजिन त्याचा उगम झालेला आहे आणि त्यावर लेबल देण्यासाठी हे GI प्रॉडक्टचा वापर केला जातो. तर पुढं दिलं आहे हाऊ मेनी. आत्तापर्यंत बघा तिने काय दिलं, हाऊ मेनी GI इन द इंडिया, म्हणजे किती प्रकारचे 320 प्रॉडक्ट दिलेत जे त्याला काय केलं आहे, रजिस्टर केलं आहे इंडियामध्ये. आणि दार्जिलिंगचा चहा, तिरुपती लाडू, नंतर कांगरा पेंटिंग, नागपुरी ऑरेंज, काश्मीरी पश्मिना आर द अमॉंग रजिस्टर GI टॅग इन द इंडिया. म्हणजे महत्त्वाचे कोणकोणते त्याच्यामध्ये दार्जिलिंगचा चहा आहे, तिरुपती लड्डू आहे, नंतर कांगरा पेंटिंग आहे, नागपुरीच्या संत्रे आहेत, काश्मीरी पश्मिना म्हणून हे प्रसिद्ध आहेत. बघा कर्नाटका टॉपमध्ये बघा सगळ्यात जास्त, त्याच्यात किती 38 GI प्रॉडक्ट आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र आहे बघा 32 GI टॅग, आणि आताच एक 33वा झाला आहे बघा. तर महाराष्ट्रात सुद्धा 2 नंबरला आहे. विचारते की सर्वात जास्त GI टॅग कोणत्या राज्याकडे, तर कोणत्या? कर्नाटकला आहे. आणि तामिळनाडू बिकम द थर्ड विथ 25 GI टॅग. ती ध्यानात ठेवा, पहिली सिरीज येते बघ GI टॅगनुसार कोणत्या राज्यांचा क्रम, म्हणजे राज्यांचा क्रम लाव की कोणत्या राज्यांना सर्वात जास्त GI टॅग भेटला आहे. तर पहिलं कर्नाटक आहे, दुसरं महाराष्ट्र आहे, तिसरं तामिळनाडू. हे लक्षात ठेवा मित्रांनो. बघा मित्रांनो, आता लिस्ट दिली इंडियाचे GI प्रॉडक्ट जे रिजनल वाईज आहे बघा. तर पहिले हिमाचल प्रदेश बघू, त्याला काय दिलं आहे, कांगरा पेंटिंग दिलं आहे, कुल्लू शाऊल दिलं आहे, चंबा रुमाल म्हणून प्रसिद्ध आहे इथं. तर आसाममध्ये बघा मुगा सिल्क, जोहा राईस, तेजपूर लिच्ची म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर मणिपूरमध्ये शेप लँडफेअर, नंतर वागेंकी पी, मोरंग पी, कच्ची लेमन म्हणून प्रसिद्ध आहे.
त्याच्यानंतर पहा मित्रांनो, त्याच्यानंतर पहा वेस्ट बंगालमध्ये बघा, तर वेस्ट बंगालमध्ये दार्जिलिंगची चहा आणि शांती निकेतन म्हणून हे याला GI टॅग सुद्धा भेटलेला आहे. पुढे पहा दार्जिलिंगचा शांती निकेतन, त्याच्यानंतर लेदर गुड आहे म्हणून आहे. किर्शापती हिमसागर म्हणून तिथं प्रसिद्ध आहे. नंतर मँगोसाठी सुद्धा तिथं आसाममधलं आहे. त्याच्यानंतर बिहार बघा, बिहारमध्ये मधुबनी पेंटिंग, आपण मधुबनी पेंटिंग बघितली बघा, एक नक्षीकृती आहे साडीवर किंवा कपड्यावर जी नक्षीकृती बघा देते त्याला मधुबनी पेंटिंग म्हणून प्रसिद्ध आहे. भागलपूर सिल्क बघा, ते एक प्रसिद्ध आहे. सिक्की ग्रास वर्क म्हणून आहे बिहारमधली, ते सुद्धा बिहारमध्ये प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये बघा, वाराणसी ग्लास बीड म्हणलं प्रसिद्ध आहे. लखनौ चिकन क्राफ्ट म्हणून तिथे प्रसिद्ध आहे. मँगो मैलाबडी दुशेरी म्हणून प्रसिद्ध आहे. बनारस ब्रोकेट्स अँड साडीज इथे बनारसी साडी म्हणतो बघा आपण ती, तर ती उत्तर प्रदेशची शान व तिथे GI टॅग सुद्धा भेटलेला आहे त्याला. पुढं त्याच्यानंतर राजस्थान. राजस्थान खूप महत्त्वाचं आहे कारण तिथं काही पेंटिंग आहे बघा, आणि ते जे नक्षीकामाचे भेटतात बघा खडे वगैरे, ते राजस्थानी खडे असतात. तर त्याला ब्ल्यू पोएट्री ऑफ द जयपूर सुद्धा म्हटलं जातं. नंतर कठपुतली बघा, जे कठपुतली म्हणतो ना बावल्यांचा खेळ, तर ते राजस्थानहून आले आहे. त्याचं GI टॅग सुद्धा तिथे भेटलेला आहे. संगन नेरी म्हणून हँड ब्लॉक प्रिंटिंग म्हणून ते तिथे सुद्धा भेटलेलं आहे बघा. त्याच्यानंतर आठवं गुजरात, एजेट ऑफ कॅम्बे म्हणून प्रसिद्ध आहे. कच एम्ब्रॉयडरी तिथे प्रसिद्ध आहे. एम्ब्रॉयडरी म्हणजे पेंटिंगचा प्रकार आहे, एम्ब्रॉयडरी करतो म्हणतो बघा आपण, तर ते तिथे प्रसिद्ध आहे. पटन पटोला म्हणून तिथे प्रसिद्ध आहे. तर MP बघा नवं, चंदेरी फॅब्रिक्स. नंतर लेदर टॉय ऑफ इंदोर म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे टॉय जे हे असं खेळायचे ते टॉय, तर ती लेदरची ते इंदोरची म्हणून प्रसिद्ध आहे. रातलामी सेव म्हणून प्रसिद्ध आहे. कडकनाथ चिकन म्हणून MPचा GI टॅग भेटला बघा. मागे याच्या आधी 1 वर्षापूर्वी कडकनाथच्या चिकनला सुद्धा GI टॅग सुद्धा भेटला. तर कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश. तुम्हाला विचारलं तर कडकनाथची कोंबडी कुठं प्रसिद्ध आहे, तर ते MP मध्ये, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये बस्टर डोकरा म्हणून प्रसिद्ध आहे. बस्टर वुडन क्राफ्ट, नंतर बस्टन आयर्न क्राफ्ट, हे तिथे GI टॅग भेटलेलं आहे तिन्याला बघा. 11 ओडिसा, तर कोणार्क स्टोन कार्विंग म्हणून तिथे प्रसिद्ध आहे, GI टॅग दिलेला आहे तिथं. पठत चित्रा म्हणून GI टॅग भेटलेला आहे. आणि गंजम केवडा फ्लावरला सुद्धा GI टॅग भेटलेला आहे. त्याच्यानंतर आहे 12 तेलंगणा. तर तेलंगणाला सिब्बल फिलिग्री ऑफ द करीमनगर म्हणून तिथे GI टॅग भेटला आहे. हैदराबाद हलीम, नारायणपेठ तर हँडलूम सारी यांना काय भेटलं तेलंगणामध्ये, या 4 प्रकारला GI टॅग भेटला आहे. तर महाराष्ट्रात बघा, पुणेरी पगडी सर्वांना माहीत असतं आपल्या महाराष्ट्राबद्दल. तर नाशिक व्हॅली वाईन, जी बघा दारू आहे बघा ती नाशिकची, तर ती सुद्धा भेटली. महाबळेश्वरला स्ट्रॉबेरीला हे GI टॅग भेटला आहे. नंतर वारली पेंटिंग, जी आदिवासी जी बघा पेंटिंग आहे, ती वारली पेंटिंगसुद्धा GI टॅग भेटलेला आहे. आताच बघितलं आपण की सोलापुरी चादर, कोल्हापुरी चप्पल यांना सुद्धा GI टॅग आहे. जवळजवळ बघा 2 नंबरमध्ये महाराष्ट्र पडतो असे GI टॅग भरपूर प्रमाणात येते. जे महत्त्वाचे आपण इथं GI टॅग घेतलेले आहेत. तर ध्यानात ठेवा, 3 मध्ये कर्नाटक, महाराष्ट्र, त्याच्यानंतर यांना GI टॅग सर्वात जास्त आहे, हे लक्षात ठेवा. पुढे पहा मित्रांनो, कर्नाटकला चन्नपटना टॉय आणि डॉल यांना काय GI टॅग भेटला आहे. नंतर मैसूर सँडल सोप, संदल सोप म्हणतो बघा, सँडल सोप, तर ते कर्नाटकचं मैसूर सँडल सोप म्हणून याला GI टॅग भेटला आहे बघा. याच्यापैकी महत्त्वाचे तुम्हाला माहीत, आपल्याला महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राबद्दल तुम्हाला माहीत पाहिजे, आपले शेजारी जे राज्य आहे त्यांच्याबद्दल माहीत पाहिजे. त्याच्यानंतर किती GI टॅग झाले हे विचारणार नाही, पण नुकतेच कोणत्या याला GI टॅग भेटला आहे बघा, तर असं विचारते ते GI टॅग. आणि GI टॅग म्हणजे काय त्याबद्दल आपल्याला सर्वांना माहीत पाहिजे. पुढं पहा मित्रांनो, तर आपल्याला प्रत्येक वेळी कर्नाटकला 38 GI टॅग आहेत, महाराष्ट्राला 32 होते, आता 33 झालेत, आणि तामिळनाडूला 25 GI टॅग झालेत, हे लक्षात ठेवावं लागणार मित्रांनो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ जर आवडला नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला ते व्हिडिओचा रिप्लाय सांगा. आणि आपल्या चॅनलला म्हणजे MPSC नोटला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. थँक्यू मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल.